तर नमस्कार मित्रांनो, आपले यूट्यूबवरती 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी आज लाईव्ह आलेलो आहे. थँक्यू अभिनंदन. आणि यूट्यूब इंस्टावर एकाच टायमाला लाईव्ह आहे आता. आणि खूप तुमच्या सपोर्टमुळे आज हे होऊ शकलं आहे. कारण आणि आत्ता पण झालं आहे की जेव्हा मागच्या नवरात्रीला 1 लाख कंप्लीट झालेले आणि कृषिकाचा पण बड्डे होता त्याच टायमामध्ये, आणि बरोबर या नवरात्रीला 5 लाख कंप्लीट झाले यूट्यूबवरती. मला वाटतं नवरात्री लकी आहे आपली, आमची देवी लकी असेल आम्हाला की नवस केलेलं पूर्ण होतं तिथे. थँक्यू सगळ्यांचं. त्यानंतर अजून एक गुड न्यूज आहे की ही गुड न्यूज नाही आहे आपलं एक सॉन्ग येतोय जो माझ्या लाईफवर आधारित आहे. जो काही स्ट्रगल केलं आहे त्यावरती रॅप सॉन्ग येणार आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तो रिलीज करण्याचा प्रयत्न करतोय आणि आजच मी शूट चालू केलं. सॉन्ग ऑलरेडी झालं आहे, सगळं रेकॉर्ड झालं आहे आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तो रिलीज करू. सकाळी 11 वाजता वगैरे प्रयत्न करू. आणि सॉन्ग लिहिला आहे तो राकेश दादा, कसा आला लगेच आणि सॉन्ग शूट करतोय तो अमित कुबडे, कोकणी कार्डी. तर याने लिहिलंय, अमित शूट करणार आहे. आणि माझ्या कृषिकाच्या बर्थडेच्या आधीच गेल्या वर्षी पण बर्थडे होता, ह्या वर्षी पण बर्थडे होता फ्रायडेला. त्याच्या आधीच 500 केला ना बाबू. ये कर. हा, त्यामुळे आणि इंस्टावरती पण 1 लाख कंप्लीट झाले आपले. इंस्टावरती पण खूप वेट करत होतो की 1 लाख कधी कंप्लीट होईल. 3 वर्ष इंस्टावर खूप मेहनत लागली 1 लाख कंप्लीट करायला. आणि जेव्हा आपलं दसऱ्याच्या दिवशी जेव्हा गाणं येईल तेव्हा त्याच्या आधी लाईव्ह येऊनच जाईल. तर गाण्याला पण खूप प्रेम द्या जसं आपल्या व्हिडिओला देता. कॉंग्रॅच्युलेशन, ठीक आहे, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण. थँक्यू. काय फ्रेम कडक लागले, शूट खूप मस्त चालू आहे. तुम्हाला आजच आम्ही गाणं बघायला शूट करायला घेतलेलं आणि आताच 10 मिनिटापूर्वी कंप्लीट झालंय. सकाळी गाणं शूट करायला घेतलेलं आम्ही. 25% शूट झालाय, अजून खूप बाकी आहे. अजून एक गुड न्यूज दे. थँक्यू सगळ्यांचे मेसेज नाही वाचता येत मित्रांनो. आजचा रंग लाल नाही, मी त्याप्रमाणे नाही घालत कपडे. पार्टी होऊन जाऊ दे. पहिली 50ची घेणार मी पार्टी रावल्या, नंतर 500ची देणार मी. आम्ही पण जॉईन झालोय. काय आहे आत्ता जे जॉईन झाले त्यांना सांगतो 500K यूट्यूबवरती 5 लाख आत्ता जस्ट कंप्लीट झालेत. त्यातच कळसूबाईली आहे, त्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. आणि आपलं रॅप सॉन्ग येतोय, एक सॉन्ग येतोय बा लाईफवर आधारित, त्यासाठी आलेलो आहे. थँक्यू प्रज्ञा. काय चला. आणि एकदम कडक असं गाणं झालंय, शूट एकदम भारी. त्याच खास आमच्या चुनाभट्टीचा पण उल्लेख आहे. आणि हे जर गाणं हिट झालं तर खास चुनाभट्टीवर गाणं येणार आहे. लिहिणार ना? हा हो. टीजर नाही का रिलीज? टीजर रिलीज करणार आहे. टीजर कधी, उद्या भेटेल का? आपण देतो.
नाही गुरुवारी परवा 11th आवरला काम करा परवा ते टीजर पण येईल लवकरच. 2-3 दिवसात येईल. त्यानंतर एनर्जी नाही माझ्यात. आज पोस्टर रिलीज केलाय, त्यानंतर टीजर रिलीज होईल, नंतर डायरेक्ट आपला सॉन्ग येईल दसऱ्याला. व्हायरल थोडंसं होतं कसं वाटतं असं वाटतंय एकदम असं थकल्यासारखं वाटतं. चला निघायचं. अमित अँड वित्या भाऊला माहीतच आहे आणि किरण तुला पण माहीत आहे, जाऊन आला आहेस ना? कुठे जाऊन आला काय माहित. गायक कोण आहे? गायक प्रमोद आहे. MC विझी तो स्वतः रॅपर आहे, त्यामुळे मला मीच गाणार होतो पण मला तसं जमणार नव्हतं, त्यामुळे बोललो एवढी मेहनत घेण्यापेक्षा आपण पण त्यांनी भारी गायलंय. हां मला तेवढं जमलं नसतं. बरं केलंस काय हां डिसिजन चांगलं घेतलं मी. काही गोष्टी टाळतोच नाही त्याला. नाही पण त्यांनी जी एनर्जी टाकली आहे ना गाण्यामध्ये तुम्हाला ऐकल्यावर कळेल. हां चला मित्रांनो, आता 3 वाजलेले आहेत आणि बाकीचं उरलेलं शूट करायचं आहे आणि आज पूर्ण तर होणार नाही, अजून 1 दिवस लागणार आहे आम्हाला. त्यामुळे आज जेवढं 6 लाईट आहे तोपर्यंत शूट करून घ्यायचं आहे, राहिलेलं पुढच्या वेळी. कारण अमित पुन्हा गावाला जाणार आहे, त्याचं दुसरं अजून काम आहेत आणि मी ऐन टायमाला त्याला सांगितलं आहे लवकर तू शूट करायला ये म्हणून, त्यामुळे तो गडबडीत आहे फुल. हां चला आता राहिलेलं शूट करून घेऊ आणि लवकरच भेटू. कमेंट दिसत नाही माझ्या, हाईट झालं असेल बहुतेक. बाय पुन्हा एकदा. दिसतंय सोनम, कमेंट दिसत आहेत तुझ्या, पण सगळे मेसेज वाचायला येत नाहीत कारण एकाच टायमाला यूट्यूब आणि इंस्टावर लाईव्ह आलेलो आहे, त्यामुळे. चला मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे इथपर्यंत पोचलेलो आहे आणि तो आपला लाईव्हचा माझा कसं इथपर्यंत पोचलो सगळं त्या रॅपमध्ये आहे, सॉन्गमध्ये आहे त्यामुळे ते बघा आणि पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद करतो. चला बाय.